as I walk through the I take a look at my life and realize blasting and laughing so long that जय शिवराय मित्रांनो, माझं नाव सोपान, तुम्ही बघता आपलं यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो बघू शकता जो आजचा व्हिडिओ आहे तो खरंच खूप जबरदस्त आलेला आहे. कारण मित्रांनो जो आजचा व्हिडिओ आहे तो आपण ट्रेंडिंग रील्स एडिटिंगवरती केला आहे. आणि मित्रांनो तुम्हाला सुद्धा माहिती आहे अशा प्रकारची जी रील्स आहे सध्या इंस्टाग्रामला खूप जास्त ट्रेंडवरती आहे आणि अशा प्रकारच्या रील्सला भरपूर सारे मिलियन्समध्ये व्ह्यूज येत आहेत. त्यासाठी मित्रांनो अशा प्रकारचा जो व्हिडिओ आहे हा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये एकदम इझिली बनवू शकता आणि सिंगल क्लिकमध्ये बनवू शकता. त्यासाठी जो आजचा व्हिडिओ आहे न स्किप करता पूर्ण बघा. मी तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप सांगितलं आहे की अशा प्रकारचा जो व्हिडिओ आहे हा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये कसा करू शकता. त्यासाठी आजचा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या ट्रेंडिंग रील्स एडिटिंगसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कारण तुम्हाला आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारच्या जे ट्रेंडिंग रील्स एडिटिंगवरती जे व्हिडिओज असतील हे तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत सुद्धा या व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. जे पण ट्रेंडिंग रील्स एडिटिंग राहतील हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळतील. आणि मित्रांनो जे ॲप्लिकेशन मी ते यूज करणार आहोत त्याचे जे प्रो लिंक आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून देईल. त्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. आणि मित्रांनो जे टेलिग्राम चॅनलचे जे लिंक आहे हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल. तर चला मित्रांनो कोणत्या वेळा टाइम वेस्ट न करता आजचा जबरदस्त व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारचा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला बनवण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर काय करायचं आहे, तुमचं जे मोबाईल नेटवर्क आहे हे तुम्हाला इथे कनेक्ट करून घ्यायचं आहे. मोबाईल नेटवर्क इथं कनेक्ट केल्यानंतर तुम्हाला एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायची सिक्युअर व्हीपन नावाची. आणि जे व्हीपन नावाची जे ॲप्लिकेशन आहे याची जे डाउनलोडिंग लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ओके, तर मित्रांनो जे ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ते ओपन करायचे आहे आणि तुमचं जे नेटवर्क आहे हे व्हीपीएनला कनेक्ट करून घ्यायचं आहे. कारण मित्रांनो जे कॅपकट ॲप्लिकेशनमध्ये विदाऊट व्हीपीएनचं जे ॲप आहे ते चालत नाही आहे. त्यासाठी आपल्याला इथे कनेक्ट करावं लागेल व्हीपीएनला. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे व्हीपीएनला कनेक्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या क्रोम ब्राउझरवर देऊन जायचं आहे आणि इथे तुम्हाला सोपान क्रिएशन सर्च करायचं आहे. वरती सोपान क्रिएशन सर्च केल्यानंतर तुम्हाला आपली इथं ऑफिशियल वेबसाईट मिळून देईल. याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला इथे एक अशा प्रकारचे थंबनेल मिळेल. इथे बघू शकता IDFW अशा प्रकारचे जे ट्रेंडिंग रील्स आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती रील्स क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, इथे बघू शकता तुम्हाला सर्वात खाली इथे एक लिंक मिळून दिली यूज टेम्पलेट म्हणून. अशा प्रकारे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि जे कॅपकट ॲप्लिकेशन आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करून घ्यायचे. अशा प्रकारचे जे टेम्पलेट आहे ह्यात आपल्याला इथे यूज करण्यासाठी इथे बघू शकता यूज टेम्पलेटचं ऑप्शन आहे. याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता मी फोटोमध्ये येऊन जाईल आणि अशा प्रकारचे आपले फोटो आहेत. तर मी इथे बघू शकते सर्व फोटो इथे यूज करून घेतो. तर मी फोटो इथे ॲड केले. इथं प्रिव्ह्यू करतो एकदा. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आता आपल्याला इथे बघू शकता प्रिव्ह्यू अशा प्रकारे इथे आलेला आहे. आणि त्यानंतर इथे बघू शकता पूर्ण जो व्हिडिओ आहे तुमचा हा इथे रेडी होऊन जाईल. आणि अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमचे जे फोटो ॲड करून इथे पूर्ण अशा प्रकारचा जो व्हिडिओ आहे हा तुम्ही इथे बनवू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारचा व्हिडिओ इथे बनवल्यानंतर मी याच्यामध्ये जे सॉन्ग इथे ॲड केलं आहे ते वेगळं ॲड केलं. जे मी इंस्टाग्रामला रील्स अपलोड केलं आहे त्याच्यामधलं जे सॉन्ग आहे हे वेगळं सॉन्ग आहे. जर तुम्हाला ते सॉन्ग पाहिजे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, माझ्या इंस्टाग्राम आयडीवर येऊन जायचं आहे आणि तिथे तुम्हाला या सॉन्गला तिथे म्यूट करून ते सॉन्ग तिथे ॲड करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही जे सॉन्ग आहे तिथं चेंज करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता, आजचा छोटा व्हिडिओ होता. आणि सध्या अशा प्रकारचे जे रील्स आहेत मित्रांनो सध्या खूप ट्रेंडिंगवरती आहे आणि अशा प्रकारच्या रील्सला मित्रांनो भरपूर सारे इथे व्ह्यूज येत आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे जे रील्सला अपलोड करून तुम्ही सुद्धा इथे खूप सारे इथे व्ह्यूज मिळू शकता. त्यानंतर जे सेलिब्रिटी लोक राहतात त्यांच्या तुम्ही जर अशा प्रकारचे रील्स बनवले तर तुमच्यासुद्धा रील्सला इथे मिलियन्स व्ह्यूज येऊ शकतात. त्यासाठी तुम्ही सुद्धा नक्की बनवा. आणि मित्रांनो तुम्ही जे रील्स बनवाल या टॉपिकवरती ते मला नक्की इंस्टाग्रामला टॅग करा. मी ते नक्की स्टोरीवर घेईल. त्यासाठी नक्की टॅग करा आणि आपल्याला इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. जी इंस्टाग्राम आयडी असेल हे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो भेटा पुढच्या एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.